चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। भटक्या कुत्र्याने चावा घेतल्यामुळे सावंतवाडी तालुक्यातील मळगाव वेते येथील सीमा मनोहर सावंत या जखमी झाल्यात। याबाबतची माहिती जीवन रक्षा प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते राजू मसूरकर यांनी दिली आहे। 2014 पासून रखडलेला मुंबई गोवा महामार्ग येत्या डिसेंबर महिन्यापर्यंत पूर्ण होईल व जानेवारी पासून नव्या वर्षात हा मार्ग सुरू होईल असा विश्वास केंद्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला आहे। हळवळ मातारमई आंबेडकर नगर येथील सुशांत प्रकाश कदम वय 32 हे 18 ऑक्टोबर पासून बेपत्ता झाले। त्यांचा शोध घेऊनही न सापडल्यामुळे बेपत्ता असल्याची खबर त्यांच्या कुटुंबियांनी कणकवली पोलीस ठाण्यात दिली आहे। वीज ग्राहकांना त्यांच्या मर्जीनुसार वीज वापराचा खर्च निश्चित करण्याचा अधिकार देणारे प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्याची तयारी सुरू झाली असून काही महिन्यात हे मीटर टप्प्याटप्प्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यातही कार्यरत होणार आहेत, अशी माहिती महावितरणचे कोकण विभाग जनसंपर्क अधिकारी किशोर खोबरे यांनी दिली आहे। सावंतवाडी तालुक्यातील माडखोल ठाकूरवाडी येथील शुभम विलास ठाकूर या 1 वर्षीय बालकावर गरम पाणी पडल्यामुळे तो भाजलाय। ही घटना 21 ऑक्टोबर रोजी माडखोल ठाकूरवाडी येथे घडली। या बालकाला सायंकाळी अंघोळ घालताना गरम पाण्याची बादली अंगावर पडल्यामुळे तो गंभीर जखमी झालाय। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।